Hello friends, myself Dr. Shilpa Ermi. In this video, we will discuss about vitamin D. Vitamin D, it is also called as anti-rickettic factor or calciflora. Vitamin D is necessary for the body for the absorption of phosphorus and calcium. So, let's discuss about vitamin D, its functions and deficiency symptoms. Vitamin D, which is also called as anti-rickettic factor or calciferol. Vitamin D is a heat stable vitamin. We get vitamin from food and sun rays. Vitamin D is both a nutrient we eat and a hormone our bodies make. It is a fat soluble vitamin that has long been known to help the body absorb and retain calcium and phosphorus. Both are critical for building bone. Also, laboratory studies shows that vitamin D can reduce cancer cell growth, helps control infections and reduce inflammation. So, vitamin D is necessary for the normal functioning of our body. Vitamin D is important to the body in many ways. Muscles need it to move, nerves need it to carry messages between the brain and every body part, and the immune system needs vitamin D to fight off invading bacteria and viruses. Together with calcium, vitamin D also helps protect older adults from osteoporosis. Vitamin D is found in cells throughout the body. Vitamin D is found in supplements and fortified foods in two different forms, D2 ergocalciferol and D3 cholecalciferol. Both increase vitamin D in the blood. Vitamin D2 is prepared from ergosterol by activation and iridation with ultraviolet rays. D3 is white, odorless, crystalline, and it is made by ultraviolet irradiation of 7-dehydrocholesterol, provitamin D. So, these are the two forms of vitamin D. Both are also naturally occurring forms that are produced in the presence of sun rays or ultraviolet rays. It means vitamin D is produced in skin with the help of ultraviolet rays. So, it is called as the sunshine vitamin, which we get from the sunshine or sun rays. Vitamin D is sunshine vitamin. Recommendations or doses. Infants, 0 to 12 months, 4,400 international unit. Children, 1 to 18 years, 600 international unit. Adults, up to 70 years, 600 international unit. Adults, over 70 years, 800 international unit. Pregnant or lactating woman, 600 international unit. Sensible sun exposure or bare skin for 5 to 10 minutes. 2-3 times per week allows most people to produce sufficient vitamin D. So, sun exposure is must for getting this vitamin D. However, vitamin D breaks down quite quickly, meaning that stores can run low, and especially in winter. In winter, as the sun rays are not much, they are just light sun rays in winter. So, in summer, we get more vitamin D as compared to winter. Then, sources of vitamin D. Skin prepares vitamin D from ultraviolet rays. So, sunlight is the most important source for getting vitamin D. The foods like fish, liver, cod liver oil, egg, milk, butter, ghee, beefs, eggs, goat cheese, cod liver oil. These are the some sources, tofu, these are the sources of vitamin D. Functions of vitamin D. Vitamin D plays a significant role in the regulation of calcium and maintenance of phosphorus level in the blood. These factors are vital for maintaining healthy bones. So, the most important function of vitamin D is the regulation of calcium and phosphorus, which are necessary for the normal functioning of blood, or which are necessary constitutes or which are necessary substances in the blood. People need vitamin D to allow the intestine to stimulate and absorb calcium and reclaim calcium that the kidneys would otherwise excrete. Absorption from calcium and phosphate from intestine level is maintained in blood. Nowadays, the research shows that vitamin D is necessary for reducing the risk of flu. 2018 review of existing research suggested that some studies had found that vitamin D had a protective effect against the influenza. So, vitamin D is necessary to prevent from influenza. Now, the conditions which
may lead to vitamin D deficiency. अशा काही गोष्टी आहेत का, असे काही घटक आहेत का की ज्याच्यामुळे विटॅमिन डी डिफिशियन्सी व्हायला मदत होते किंवा विटॅमिन डी डिफिशियन्सी आपल्या शरीरामध्ये होऊ शकते. त्यात फर्स्ट आहे स्किन टाईप, डार्कर स्किन फॉर एक्झाम्पल अँड सनस्क्रीन. रेड्यूस द बॉडीज ॲबिलिटी टू ऍब्सॉर्ब द अल्ट्राव्हायोलेट रेडिएशन बी रेज फ्रॉम द सन. ऍब्सॉर्बिंग सनलाईट इज इसेन्शियल फॉर द स्किन टू प्रोड्यूस विटॅमिन डी. सो डार्कर स्किन असेल तर विटॅमिन डिफिशियन्सी होण्याचे चान्सेस जास्त असतात. किंवा सनस्क्रीन जर वापरत असेल तर त्याच्यामुळे सुद्धा विटॅमिन डी डिफिशियन्सी होऊ शकते, कारण त्याच्यामुळे विटॅमिन डी प्रोडक्शनचा रेट जो असतो इट रेड्युसेस. सनस्क्रीन विथ सन प्रोटेक्शन फॅक्टर SPF ऑफ 30 कॅन रेड्यूस द बॉडीज एबिलिटी टू सिंथेसाइज द विटॅमिन बाय 95% ऑफ मोर. सो अगेन नेक्स्ट इज कवरिंग द स्किन विथ क्लोथिंग कॅन इनहॅबिट विटॅमिन डी प्रोडक्शन ऑल्सो. खूप जाड किंवा सतत पूर्ण कव्हर केलेले कपडे परिधान केल्याने सुद्धा विटॅमिन डी तयार व्हायला या ठिकाणी प्रतिबंध होतो, आणि हे पण एक कारण आहे ज्याच्यामुळे पुढे भविष्यामध्ये विटॅमिन डी डिफिशियन्सी होऊ शकते. जिओग्राफिकल लोकेशन्स, पीपल हु लिव इन द नॉर्थन लॅटिट्यूड्स ऑर एरियाज ऑफ हाय पोल्युशन वर्क नाईट शिफ्ट्स ऑर आर होम बाउंड शुड एम टू कन्झ्युम विटॅमिन डी फ्रॉम फूड सोर्सेस वेन एव्हर पॉसिबल. म्हणजे एरिया वाईज किंवा जिओग्राफिकल कंडिशन्सनुसार सुद्धा अशा पद्धतीने फरक पडतो. पीपल लिव्ह इन साऊथर्न हेमिस्फिअर ऑल्सो गेट लेस सन रेज ड्युरिंग विंटर्स अँड दे कॅन गेट ॲडिक्वेट अमाऊंट ऑफ सन रेज इन समर अँड इट कॅन बी स्टोर्ड इन अवर बॉडी. सो विंटर्समध्ये कमी सन रेज किंवा त्याची तीव्रता कमी असते, त्याच्यामुळे ते कमी प्रमाणात मिळतात, आणि समरमध्ये सन रेजची तीव्रता जी असते ती जास्ती असते. ब्रेस्ट फिडिंग वुमन्स, इन्फंट्स हु एक्सक्लुझिव्हली ब्रेस्ट फीड नीड विटॅमिन डी सप्लिमेंट especially if they have dark skin or have minimal sun exposure. The American Academy of Pediatrics recommend that all breastfed infants receive 400 international units per day of oral vitamin D. लहान मुलांमध्ये विटॅमिन डी डिफिशियन्सी होण्याचं प्रमाण जास्ती असू शकतं, स्पेशली ब्रेस्ट फिडिंग जर बेबीज असतील तर, कारण त्यांना एक्सपोजर कमी प्रमाणामध्ये मिळतं आणि म्हणून त्यांना एक्सपोजर देणं सुद्धा गरजेचं असतं. वेअरिंग फुल क्लोज, आत्ता सांगितल्याप्रमाणे कव्हरिंग द स्किन. स्पेंडिंग लिमिटेड टाईम आउटडोर्स, कमी वेळ घराच्या बाहेर किंवा सनरेजला एक्सपोजर असेल तरी सुद्धा विटॅमिन डी डिफिशियन्सी भविष्यात होऊ शकते. नेक्स्ट, पीपल विथ इन्फ्लॅमेटरी बाउल डिसीज लाईक अल्सरेटिव्ह कोलायटिस, क्रॉन्स डिसीज ऑर अदर कंडिशन्स दॅट डिस्टर्ब द नॉर्मल डायजेशन ऑफ फॅट. फॅटी पीपल आर मोर प्रोन टू डिफिशियन्सी. पीपल हू हॅव अंडरगोन गॅस्ट्रिक सर्जरी आर ॲट हाय रिस्क. फॅटी किंवा ओबेस पर्सनमध्ये सुद्धा डिफिशियन्सीचे चान्सेस असतात, कारण फॅटचं प्रमाण इतकं असतं की त्याच्यामुळे फ्रीली कॅल्शियम आणि हे जे असतं फॉस्फरस जे असतं ते मिळत नाही, आणि विटॅमिन डी हे फॅट सोल्युबल असतं, त्याच्यामुळं ते फ्रीली बाकीच्या फंक्शनसाठी शरीराला उपलब्ध होत नाही, आणि म्हणून फॅटी पीपलमध्ये सुद्धा याचं प्रमाण जास्ती असू शकतं, डिफिशियन्सी जास्ती होऊ शकते. सो थ्रोईंग सम लाईट ऑन द डार्कन स्किन नीड्स मोर ऑफ इट. किती प्रमाणामध्ये तुम्हाला सनरेजची आवश्यकता असते, साधारणपणे आहारातनं फूड वी गेट 10% ओनली विटॅमिन डी फ्रॉम फूड अँड 90% फ्रॉम सनरेज. 50% लाईट स्किनसाठी मिडियम स्किन तुमचं टेक्स्चर असेल तर 75% आणि डार्क स्किन असेल तर 90% तुम्हाला गरज असते की विटॅमिन डी तुम्हाला कमी पडू शकतं. सनलाईट कधी आपल्याला कमी मिळतो, तर या कंडिशन्समध्ये सनलाईट कमी मिळतो, म्हणून मग आपल्याला आहारातनं पण मग सोर्सेस जे असतात विटॅमिन डीचे ते थोडेसे इन्क्रीज केले पाहिजेत. वी शुड इन्क्रीज द डायट सोर्सेस इन दिस कंडिशन्स लाईक विंटर, फर्दर नॉर्थ, डार्कर स्किन, क्लाउड कव्हर, क्लोथिंग, हॅट्स, देन थ्रू विंडोज, अर्ली मॉर्निंग ऑर लेट आफ्टरनून अँड सनस्क्रीन्स, यूज ऑफ सनस्क्रीन्स ऑर लोअर लॅटिट्यूड. दीज आर सम फॅक्टर्स. विटॅमिन डी डिफिशियन्सी मे ऑकर फ्रॉम अ लॅक इन द डायट, पुअर ऍब्सॉर्प्शन ऑर हॅव्हिंग अ मेटाबॉलिक नीड फॉर हायर अमाऊंट्स. इफ वन इज नॉट इटिंग इनफ विटॅमिन डी अँड डज नॉट रिसीव्ह इनफ अल्ट्राव्हायोलेट सन एक्सपोजर ओव्हर अ एक्सटेंडेड पिरियड, डिफिशियन्सी मे अराइज. पीपल हू कॅनॉट टॉलरेट ऑर डू नॉट इट मिल्क, एग्ज अँड फिश मे डेव्हलप विटॅमिन डिफिशियन्सी. सो द मेन रिझन ऑफ विटॅमिन डिफिशियन्सी आर लेस इनटेक ऑफ विटॅमिन डी, पुअर ऍब्सॉर्प्शन and having a high metabolic rate, and the at that time vitamin D deficiency may occur. त्याच्यामध्ये दिलंय की टायमिंग किती असलं पाहिजे, म्हणजे तुमच्या प्रत्येक शरीराच्या ऑर्गनला किती प्रमाणामध्ये हीट लागते विटॅमिन डी तयार होण्यासाठी,
हेड अँड फेस 12%, शॉर्ट स्लीव्स तुम्ही वापरत असाल 26%, स्किन एक्सपोज होते. मग तुम्हाला या वेगवेगळ्या पद्धतीने किती हीट तुम्ही सनरेज किती घ्यायचा ज्याच्यातनं तुम्हाला विटॅमिन डी ॲडिक्वेट मिळू शकतो हे या इमेजेसमध्ये दाखवलेलं आहे. विटॅमिन डी डिफिशियन्सी साइन्स: डिप्रेशन, सिझोफ्रेनिया, रेस्पिरेटरीमध्ये अस्थमा, विझिंग, डायबिटीज, रिकेट्स, ऑस्टिओपोरोसिस, कॅन्सर, इन्फ्लुएन्झा, ट्युबरक्युलोसिस, मसल्स, मसलेक विकनेस, क्रॉन्स डिसीज, दीज आर सम सिम्पटम्स ऑफ विटॅमिन डी डिफिशियन्सी. साइन्स ऑफ विटॅमिन डी डिफिशियन्सी: ही लक्षणं शरीरामध्ये दिसायला लागली तर आपल्याला विटॅमिन डी डिफिशियन्सी होणार आहे अशा पद्धतीचा एक आपण अनुमान बांधू शकतो. मूड चेंजेस किंवा नर्वसनेस येतो मधूनच, बोन लॉस, पेन, मसल क्रॅम्प्स और विकनेस, फटीग, बोन अँड जॉईंट पेन, दीज आर सम इंडिकेशन्स. डिफिशियन्सी सिम्पटम्स जस्ट वी हॅव सीन इन दॅट इमेज: रेग्युलर सिकनेस, इन्फेक्शन, फटीग, बोन अँड बॅक पेन, लो मूड, इम्पेअर्ड वूड हिलिंग, हेअर लॉस, मसल पेन, दीज आर सम कॉमन सिम्पटम्स ऑफ विटॅमिन डी डिफिशियन्सी. नाउ द मोस्ट इम्पॉर्टंट कंडिशन ऑफ विटॅमिन डी डिफिशियन्सी इज रिकेट्स. रिकेट्स अ कंडिशन इन इन्फंट्स अँड चिल्ड्रन ऑफ सॉफ्ट बोन्स अँड स्केलिटल डिफॉर्मिटीज कॉज्ड बाय फेल्युअर ऑफ बोन टिश्यूज टू हार्डन. डिफेक्टिव्ह मालफॉर्मेशन्स ऑफ चेस्ट अँड पेल्विस लीड्स चेंजेस इन द स्पायनल कर्वेचर, बेंडिंग, स्कोलिओसिस, एनलार्जड अँकल अँड नी जॉईंट. रिकेट्स टिपिकली मॅनिफेस्ट इन इन्फंट्स अँड टॉडलर्स बट कॅन ऑल्सो हॅपन इन ओल्डर चिल्ड्रन. इन्फंट्समध्ये आणि म्हणजे साधारणपणे 10 वर्षापर्यंत रिकेट्स होण्याचं प्रमाण हे जास्ती असतं, पण तो मनुष्यांमध्ये सुद्धा मोठ्या ह्याच्या ओल्डर चिल्ड्रन्समध्ये सुद्धा होऊ शकतो. आयुर्वेदामध्ये रिकेट्सला फक्क असं म्हटलंय किंवा मुडदूस असं म्हटलेलं आहे. सिम्पटम्स ऑफ विटॅमिन डी डिफिशियन्सी रिकेट्स इन्क्लूड रेस्टलेसनेस, लॅक ऑफ स्लीप, स्लो ग्रोथ, अ डिले इन क्राउलिंग, सिटिंग और वॉकिंग, सॉफ्ट स्कल बोन्स, क्रॅनिओटॅप्स, स्वेलिंग ऑफ द स्कल, फ्रंटल वॉशिंग म्हटलं त्याला, बेड लाईक नोड्युल्स वेअर द रिब्स अँड देअर कार्टिलेजेस जॉईन, रिकेटिक रोजरी असं त्याचं नाव आहे, अँड द डिले इन द क्लोजिंग ऑफ द स्कल बोन्स. एक पेन्स अँड एनलार्ज्ड बोन्स आर पॉसिबल अलॉंग विथ स्वेलिंग ॲट द जॉईंट सच एज रिस्ट अँड अँकल. ही दीज आर द सम सिम्पटम्स ऑफ रिकेट्स. वी विल सी ऑल्सो इन द इमेजेस नेक्स्ट स्लाइडमध्ये. डेंटल कॅरीज: डिलेड टीथ डिकेडेशन, फॉर्मेशन ऑफ डेंटल कॅरीज, ऑस्टिओमलेशिया, अ कंडिशन इन अडल्ट ऑफ वीक अँड सॉफ्टनर्ड बोन्स दॅट कॅन बी रिझर्व्ह विथ सप्लिमेंट. दिस इज द डिफरंट दॅन ऑस्टिओपोरोसिस इन विच द बोन्स आर पोरस अँड ब्रिटल अँड द कंडिशन इज इरिव्हर्सिबल. ऑस्टिओमलेशिया आणि ऑस्टिओपोरोसिस. ऑस्टिओपोरोसिस अडल्टमध्येच होतो साधारणपणे वयाच्या वृद्धावस्थेमध्ये, ॲट द एज ऑफ 50 हा स्टार्ट होऊ शकतो. इन दिस कंडिशन बोन्स बिकम ब्रिटल अँड फ्रॅक्चर्स इझिली होतात. स्त्रियांमध्ये मेनोपॉज किंवा हार्मोनियल इम्बॅलन्समध्ये ऑस्टिओपोरोसिस असतो ड्यू टू द लॅक ऑफ इस्ट्रोजन. ह्या अशा पद्धतीचे चेंजेस व्हायला लागतात त्याला ऑस्टिओपोरोसिस असं म्हटलंय. सो इन चिल्ड्रन्स द रिकेट्स इज द मोस्ट इम्पॉर्टंट साईन अँड इन ओल्ड स्टेज और अडल्ट्स ऑस्टिओमलेशिया और ऑस्टिओपोरोसिस आर द सिम्पटम्स ऑफ विटॅमिन डी डिफिशियन्सी. See in the image osteomalacia, bone pain, female, male and rickets. These are three major diseases of vitamin D deficiency and the sign and symptoms. Now rickets, the clinical manifestations of rickets: delayed closure of frontals, frontal bossing. See the image. डोकं पुढे आल्यासारखं, कपाळ मोठं आणि पुढे आल्यासारखं दिसतं. डेंटल हायपोप्लेझिया, पेक्टस कॅरेटिनम, स्वेलिंग द रिस्ट अँड अँकल जॉईंट. हात सुजलेले असतात, हात आणि अँकल जॉईंट. वाईट सुचर्स, सुचर्स मोठे अशा पद्धतीचं त्याचं हे असतं, ओपनिंग असतं. क्रॅनिओटेप्स, रॅकेटिक रोजरी, हॅरिसन सल्कर्स अँड बोविंग ऑफ द लेग्स. पाय अशा पद्धतीने थोडेसे वाकडे त्याचं पोस्चर असतं. दीज आर द कॉमन मॅनिफेस्टेशन्स ऑफ रिकेट्स which is a very common disease. पॉट्स बेली म्हटलंय त्याच्यामध्ये. थीन एक्सप्रिटीज असतात, एक्सप्रिटीज अगदी पातळ बारीक दिसतात आणि पोट पुढे आल्यासारखं दिसतंय. इरिटेटिव्ह पर्सनॅलिटी असते आणि कन्फ्युजन असतं, ह्या माइंड कन्फ्युज्ड असतं. न ऑस्टिओमलेसिया रेफर्स टू अ सॉफनिंग ऑफ युअर बोन्स ऑफन कॉज्ड बाय विटॅमिन डी डिफिशियन्सी. याच्यामध्ये बघतोय आपण नॉर्मल अॅनॉटॉमी ऑफ दिस बोन्स अँड ऑस्टिओमलेशियामध्ये कशा पद्धतीने त्याच्यामध्ये व्हेरिएशन येतं आणि पुढे मग त्याचं फ्रॅक्चरमध्ये रूपांतरण होऊ शकतं अँड दे आर बिकम मोर इझिली.
रिकेट्समध्ये पहा पोझिशन, बोनची नॉर्मल ॲनाटॉमी आणि रिकेट्समध्ये अशा पद्धतीने ते बेंड होतात. द हार्डनेस अँड रिजिडिटी ऑफ बोन इज ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ मिनरल साल्ट इन द ऑस्टिओड मॅट्रिक्स विच इज अ क्रिस्टलाइन कॉम्प्लेक्स ऑफ कॅल्शियम अँड फॉस्फेट्स. सो डिफिशियन्सी ऑफ दिस हायड्रॉक्सीपेटी लीड्स टू ऑस्टिओमलेशिया. ऑस्टिओमलेशिया, ऑस्टिओपोरोसिस. सी काय कशा पद्धतीचं स्ट्रक्चर आहे ऑस्टिओपोरोसिस, म्हणजे सच्छिद्रता. बोनचं जे स्ट्रक्चर असतं त्याच्यामध्ये जास्ती पोरस म्हटलेले आहे स्ट्रक्चर. आणि पोझिशन कशी असते ऑस्टिओपोरोसिसच्या पर्सनची, बेंडिंग होतं या ठिकाणी. अगेन द इमेज शोज बेंडिंग. टर्मिनॉलॉजी लाईक कायफोसिस, लॉर्डोसिस, स्कोलिओसिस, अशा पद्धतीने जो वर्टिब्रल कॉलम असतो त्याचं बेंडिंग होतं. लंबार लॉर्डोसिस, थोरसिक कायफोसिस, फॉरवर्ड हेड, गुड पोश्चर. सो दीज आर द सम डिफिशियन्सी साइन्स ऑफ विटामिन डी, पोश्चरल चेंजेस. नेक्स्ट वन इज टिटॅनी. टिटॅनी इज कॅरेक्टराइज्ड बाय कॉन्ट्रॅक्शन ऑफ डिस्टल मसल ऑफ द हँड्स, कार्पल स्पाज्म विथ एक्सटेन्शन ऑफ इंटरफॅलेंजियल जॉईंट्स अँड अडक्शन अँड फ्लेक्शन ऑफ द मेटा कार्पोफॅलेंजियल जॉईंट्स अँड फीट, पेडल स्पाज्म, अँड इज असोसिएटेड विथ टिंगलिंग अराउंड द माउथ अँड डिस्टली इन द लिम्स. विटॅमिन डी डिफिशियन्सी सिम्प्टम. टिटॅनी हा पण एक सिम्प्टम आहे विटॅमिन डी डिफिशियन्सीमुळे होणारा, ज्याच्यामध्ये अशा पद्धतीने स्पाज्म असतो मेनली हँड्स मध्ये. हा स्पाज्म आपल्याला दिसतोय. सो दिस इज ऑल अबाउट विटॅमिन डी, विटॅमिन डी फंक्शन्स, विटॅमिन डी डिफिशियन्सी. सो विटॅमिन डी इज नेसेसरी फॉर द ऍब्सॉर्प्शन ऑफ कॅल्शियम, फॉस्फरस अँड विच इज नेसेसरी फॉर द नॉर्मल फंक्शनिंग ऑफ अवर बॉडी. विटॅमिन डी इज अवेलेबल इन टू फॉर्म्स, D3 अँड D2. इट इज द विटॅमिन विच वी गेट फ्रॉम सनरेज, सो इट इज कॉल्ड एज सनशाईन विटॅमिन. आय थिंक वी विल कन्क्लूड. प्लीज लाईक अँड सबस्क्राईब टू माय यूट्यूब चॅनल. इन द नेक्स्ट सीरीज ऑफ दिस विटॅमिन वी विल डिस्कस अबाउट विटॅमिन K. थँक्यू.